Hello student. In standard 10 science 1 chapter number 5th heat we are learn various topic in the chapter 8. In the previous video we learn about the anomalous behavior of the water. Now in this segment we are learn about the dew point and the humidity. This is the small topic, but it is important for examination because there is a various definitions regarding to the dew point and humidity. You know, if you take a bottle of cold water out of refrigerator, keep it out for a while and observe the outer surface of that bottle. What happened? You observe the drop of water on the outer surface of that bottle. This is the dew points. Leaves of the plants or grass or window glass of the vehicle in early morning, we see the water droplets collected on the surface. This is the presence of water vapor in the atmosphere. There is when air is cool due to degrees of temperature, it becomes saturated with water vapors. As a result, that vapors are converted into droplets, and that's we called as a dew point, or the temperature at which is converted into the droplets. So, considering here, that is this figure. You know for it because the ice cubes kept in a bottle or the glass, then you see the droplets outer side. On the earth surface, there is a 71% of the earth surface is covered by water. In geography you learn about it. And there is some processes happen on the earth, which are, that is evaporation of the water. Evaporation means बाष्पीभवन. 71% पाणी पृथ्वीवर असल्याने त्याचं इव्हॉपरेशन हे होत असतं. इव्हॉपरेशन ही क्रिया सातत्याने होत असल्यामुळे वातावरणामध्ये हे जे बाष्प जे बाहेर पडतं ते बाष्प हवेत मिसळत असतं. Due to that, there is a moist is happen. The amount of water vapors in the atmosphere help us to understand the state of the daily weather. That is, the presence of the water vapor in the air makes it moist. Moist means ओलसरपणा. हे संपूर्ण जे वॉटर आहे हे सगळंच बाष्पीभवन होत नाही, पण ते त्याला दैनंदिन जीवनामध्ये थोडंसं त्याच्यामध्ये मॉइस्टनेस त्याच्यामुळे आलेला असतो. द मॉइश्चर इन द ॲटमॉस्फिअर इज कॉल्ड द ह्युमिडिटी. द मॉइश्चर इन द एअर इज कॉल्ड ॲज अ ह्युमिडिटी. या ह्युमिडिटीची ही डेफिनेशन आपण लिहू शकतो की आर्द्रता, त्याला काय वाचायचं, आर्द्रता. ह्या आर्द्रतेमुळे म्हणजे जिथे ओलसरपणा येतो हवेमध्ये तेव्हाही आर्द्रता आलेली असते. देर इज अ लिमिट. त्याच्यात काय आहे की सगळीच हवा त्या म्हणजे मॉइश्चर्स झालेली असते असं नाही. प्रत्येक प्रांत वाईज त्याचा विभागणी झालेली असते. समुद्र जिथे असेल त्या ठिकाणी तुम्हाला त्या हवेचा परिणामकारकता या ह्युमिडिटीवर झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे बघा,
याच्यात ही हवेचा कंटेंट आहे आपण समजलं, आणि याच्यात हे ड्रॉप्स आहेत. तर याचे दोन प्रकारच्या आपल्याला वातावरण आपल्याला दिसून येणार. एकामध्ये जास्त प्रमाण दिसतंय, एकात कमी दिसतंय. देर इज अ स्पेसिफिक लिमिट टू होल्ड द वॉटर वेपर. एक लिमिट असतं. जसा एखादा स्पंजचा तुकडा असेल, त्याच्यात पाण्यात तो भिजवला तर त्याच्यात पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही स्पेसिफिक आहे. तो छोट्याशा स्पंजमध्ये 2 बादल्या पाणी त्याच्यात मावणार नाही, है ना. मुद्दाम आपल्याला असं उदाहरण आपल्याला समजवण्यासाठी सांगतोय की जास्त नाही होत, त्याचं एक लिमिट आहे. इफ द लिमिट एक्सिड्स द एक्सेसिव्ह वेपर्स कन्वर्ट इन टू द ड्रॉपलेट्स. आता बघा, मी आत्ताच सांगितलं की त्याचं एक लिमिट आहे. त्या लिमिट्सचं हवेमध्ये किती प्रमाणामध्ये बाष्प असावं याचं एक मर्यादा ठरलेली आहे. समजा 100% आपण पकडली तर त्याच्यानुसार एक कन्व्हर्शन होण्यासाठी, आता जास्त जर बाष्प झालं तर त्याचं ड्रॉपलेट्समध्ये कन्वर्ट्स होऊन जातं. इफ द लिमिट्स एक्सिड्स, त्या लिमिटच्या पुढे गेलं तर त्याचं कन्व्हर्शन काय होऊन जातं, ड्रॉपलेट्समध्ये, म्हणजे काय, पाण्याच्या थेंबात रूपांतर होऊन जातं. म्हणून बघा, समुद्राच्या किनाऱ्यावर फिरताना आपल्याला जर तिथे आपल्या शरीरावर सुद्धा घाम यायला लागत असतो. याचं का, तर ड्रॉपलेट्स तयार होत असतात, कारण तिथे वेपर्सचं प्रमाण हे जास्त आहे. वेन एअर कंटेन मॅक्झिमम पॉसिबल वॉटर, त्याच्यामध्ये शक्य तेवढं जेवढं बाष्प सामावलेलं असेल त्याला संपृक्त हवा असं म्हणतात. संपृक्त म्हणजे काय, ती परिपूर्ण आहे त्या बाष्पाने. द अमाऊंट ऑफ द वेपर निडेड टू सॅच्युरेट द एअर डिपेंड्स ऑन द टेम्परेचर ऑफ द एअर. आणि हे जे आहे ते जर उन्हाळ्यात वेगळं आहे, हिवाळ्यात वेगळं आहे. इन अ विंटर, समर अँड रेनी सीझन, या तिघांमध्ये वेगवेगळं आहे. पावसाळ्यात तुम्हाला याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसून येतं. म्हणजे का, पावसाचं प्रमाण असताना त्या ओलसरपणा हा असतो हवेमध्ये. इफ द टेम्परेचर इज लो, इट विल नीड टू लेस वेपर टू द सॅच्युरेट द एअर. फॉर एक्झाम्पल, इफ टेम्परेचर इज एअर इज 40 degree, it can convert it into the 49 grams of the water vapors per kilogram of the dry air without condensation. त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. जर 40°C तापमान असेल तर त्याच्यामध्ये साधारणपणे 49 ग्रॅम ऑफ द वॉटर वेपर पर किलोग्रॅम ऑफ द ड्राय, त्याची जी घनता आहे, घनफळ काढलं आपण, तर त्या कंडेन्सेशनमध्ये, म्हणजे त्याचं बाष्पामध्ये, बाष्पाचं पाण्यात रूपांतर होण्यात, कंडेन्सेशन मीन्स बाष्पाचं पाण्यात रूपांतर होण्याच्या क्रियेला संघनन असं म्हणतात. ही संघननाची क्रिया, कंडेन्सेशन म्हणजे, ही सातत्याने होत असते जसं टेम्परेचर वाढत असतं. पहाटेच्या वेळेस तुम्हाला बघा हा वेफर्सचा परिणाम तुम्हाला जाणवणार. इफ द अमाऊंट ऑफ द वेपर एक्सिड्स टू दिस लिमिट, द ॲडिशनल वेपर्स विल कंडेन्स. आता याच्यात जास्त व्हायला लागलं तर काय होणार, तर त्याचं रूपांतरण हे कंडेन्सेशन होऊन पाण्यामध्ये व्हायला सुरुवात होतं. हावेवर इफ द टेम्परेचर of the air is 20 degrees Celsius, it can contain only 14.7 grams. आता जर ती हवा जर असेल, त्याचं तापमान जर 20°C असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कमी प्रमाणामध्ये वॉटर वेपर पर किलोग्राम ड्राय एअरमध्ये आपल्याला आढळून येईल. इफ द वेपर कंटेन एअर इज लेस दॅन दॅट मॅक्सिमम लिमिट, देन इट इज सेड टू बी अनसॅच्युरेटेड. इफ द वेपर कंटेन इन एअर इज लेस दॅट द मॅक्सिमम लिमिट, त्याच्या मॅक्सिमम लिमिटपेक्षा कमी जर असेल तर त्या एअरला अनसॅच्युरेटेड एअर असं म्हणतात, असंपृक्त हवा असं म्हणतात. तर ड्यू पॉईंट टेम्परेचर म्हणजे काय, ड्यू पॉईंट म्हणजे दवबिंदू, मराठीमध्ये याला म्हणतो आपण दवबिंदू. जे तापमान जिथे बाष्पाचं रूपांतर पाण्याच्या थेंबात जेव्हा होतं त्या तापमानाला दवबिंदूचं तापमान असं म्हणतात. द टेम्परेचर बाय विच द अनसॅच्युरेटेड एअर कॅन बी कन्व्हर्टेड इन टू सॅच्युरेटेड एअर कॉल्ड ड्यू पॉईंट टेम्परेचर. द टेम्परेचर बाय विच, आता जिथे ड्राय एअर असते त्या ड्राय एअरमध्ये कमी बाष्प असेल
आणि त्यामध्ये जर ती हवा कन्व्हर्ट होत असेल सॅच्युरेटेडमध्ये, म्हणजे काय, तिथे पुरेसं बाष्प निर्माण व्हायला लागतं आणि त्या अनसॅच्युरेटेड एअरला काय होतं, कन्व्हर्शन सॅच्युरेटेडमध्ये केलं जात असतं. द टेम्परेचर इज रिच ॲट विच द एअर बिकम द सॅच्युरेटेड विथ द वेपर्स. दिस टेम्परेचर इज कॉल्ड एज अ ड्यू पॉईंट टेम्परेचर. त्यांनी दिलेल्या पुस्तकामध्ये तुम्हाला द अनसॅच्युरेटेड एअर ॲट अ सर्टन टेम्परेचर, म्हणजे एक विशिष्ट तापमान त्यामध्ये आपल्याला दिसून येतं. मग हे तापमानामुळेच आपल्याला कधीकधी वातावरणामध्ये पहाटेच्या वेळात तुम्हाला दवबिंदू तयार झालेले, झाडांच्या पानांवर तयार झालेले, किंवा जे मी आता ग्लासचं उदाहरण दिलं त्याच्यात बर्फ घेतला, तर तिथे तुम्ही चेक करू शकतात की तुमच्या इथे वातावरणात त्या ग्लासच्या बाहेर थेंब जमा झाले, जास्त झाले, तर याचा अर्थ तिथे ह्युमिडिटी जास्त आहे. इथे कमी झाली ती ह्युमिडिटी कमी आहे ना. हे सोपं ओळखण्याची एक खूण आहे. जर त्या ग्लासच्या बाहेर त्याच्यात बर्फ घेतल्यानंतर सुद्धा बाहेर कुठेच प्रमाणामध्ये तुम्हाला बाष्प दिसलं नाही, तर त्याच्यामध्ये त्या मॉइश्चरनेसचा हा परिणाम आपल्याला दिसून येतो. ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. द वेपर कंटेंट इन द एअर इज मेजर्ड युझिंग द फिजिकल क्वांटिटी. आता हवेमध्ये त्याचं मापन करायचं असेल ह्युमिडिटीचं, तेव्हा आपल्याला त्याचं एक विशिष्ट प्रमाण आपल्याला बघायला लागतं. द वेपर कंटेंट इन द एअर इज मेजर्ड युझिंग द फिजिकल क्वांटिटी. एक विशिष्ट प्रकारचं एक मापन करायला असतं की 1 किलोग्रॅममध्ये पर मीटर क्यूब. आता मीटर क्यूब म्हणजे काय, तर तुम्हाला हे माहीत असेल की एखाद याचा कंटेंटचा लेंथ क्युबिक जो असतो तो या पद्धतीने आपण करतो, लेंथ लेंथ लेंथ. तर एखादा याचं घनफळ काढायचं असेल तर लेंथ इंटू द लेंथ इंटू द लेंथ, म्हणून याला एल क्यूब असं दिलेलं आहे की 1 मीटर अंतरामध्ये, त्याच्या उंचीमध्ये, त्याच्या रुंदीमध्ये जेवढं हवा असेल त्या हवेमध्ये जेवढं व्हेपर आहे ते मोजण्याचा एक प्रमाण आपण ठरवलेलं आहे. त्याला ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी असं म्हणतात. द मास ऑफ द वेपर प्रेझेंट इन युनिट व्हॉल्यूम ऑफ द व्हॉल्यूम, आपण ज्याला आपण आत्ताच सांगितलं, अ मास ऑफ अ वेपर प्रेझेंट इन अ युनिट व्हॉल्यूम ऑफ अ एअर इज कॉल्ड ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. आता अ युनिट शब्द इथे सांगितला. जर मीटर असेल तर मीटर, किलोमीटर असेल तर किलोमीटर, पण किलोग्रॅम हे त्याचं वेपरचं आपण 1 किलोग्रॅमनुसार, जे आपण आधीचं उदाहरण घेतलं की तेवढं बाष्प त्याच्यामध्ये आहे, हे मोजण्यासाठी हे युनिट हे वापरलं असतं. किलोग्रॅम पर मीटर क्यूब हे वापरतात. ठीक आहे. नेक्स्ट टॉपिक, पर्सेंटेज रिलेटिव्ह ह्युमिडिटी. The feeling of the humid, dry nature of air not only depends on the amount of vapor in the air, but it's depend on how close that amount of is making the air saturated with the vapor. It means that it depend on the temperature of the air also. The ratio of actual mass of the vapor contained in the air for a given volume and temperature to that required to make the air saturated. The actual mass of the water contained in the air in a given volume upon ratio means it is a ratio to that required to make the air saturated with the vapor at that temperature. Mass of the vapor needed to make the air saturated. म्हणजे त्या हवेला सॅच्युरेट करणारं जे वेपर्स आहे त्याचं मास किती गरज लागते त्या व्हॉल्यूमला, या दोघांचा रेशिओ काढायचा आणि त्याला 100ने गुणिले करायचं. याला काय म्हणतात, याला रिलेटिव्ह ह्युमिडिटी असं म्हणतात. की त्या मास हवेचं जे वस्तुमान आहे
वॉटर कंटेंट त्या हवेमध्ये असणार, त्या दिलेल्या व्हॉल्यूममध्ये. समजा आपण 1 मीटर असेल, त्या 1 मीटरच्या व्हॉल्यूममध्ये त्याचा ॲक्च्युअल मास ऑफ द वॉटर किती आहे आणि त्याच्यामध्ये कितीची गरज आहे मासची, यावरून त्याची रिलेटिव्ह ह्युमिडिटी काढली जात असते. रिलेटिव्ह ह्युमिडिटी ॲट अ ड्यू पॉईंट इज 100%. आता रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय असतं, तर हवेमध्ये साधारणपणे रिलेटिव्ह ह्युमिडिटी ही 100%ने मोजली जात असते. अपेक्षित असते जेवढी हवा ज्याच्यामध्ये गरज आहे आणि त्याचा रेशिओ. मग आता 60%पेक्षा आपण म्हटलं, इफ द रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज मोर दॅन 60%, दॅट्स एअर इज कॉल्ड ॲज अ ह्युमिड एअर, म्हणजे आर्द्र त्याला हवा असं म्हणतात. आर्द्रता बघा, आर्द्रता इथं मध्ये द्र आहे, आर्द्रता. तर ते हवेला आर्द्रता, हवा असं म्हणतात. आणि जी 60%पेक्षा आपण म्हणूया, इफ द रिलेटिव्ह ह्युमिडिटी इज लेस दॅन 60%, 60पेक्षा कमी असेल, दॅट्स एअर इज कॉल्ड ॲज अ ड्राय एअर. त्या एअरला आपण काय म्हणत असतो, ड्राय एअर असं म्हणत असतो. ड्युरिंग द विंटर सीजन तुम्ही आकाशातून विमान जात असताना पाहिलं असेल, तेव्हा त्याच्या मागे धुराचे पांढरे लोळ उठलेले दिसतात. हे पांढरे कशामुळे झाले, तर तिथे ढगांचे जे असतात. इफ द सराउंडिंग ऑफ एअर हॅव्हिंग द मोर रिलेटिव्ह ह्युमिडिटी, इट टेक्स अ लॉंग टाइम फॉर अ व्हाईट ट्रेल. आता जर ती आजूबाजूची हवा ही मोर असेल, हॅव्हिंग मोर रिलेटिव्ह ह्युमिडिटीमध्ये असेल, तर तिला वेळ लागतो. फॉर्म बाय द कंडेन्सेशन ऑफ द व्हेपर्स, त्याचं परत बाष्पीभवन होऊन त्याचं पाण्यात रूपांतर करणे, बाष्पाचं पाण्यात रूपांतर होणं, अँड ते डिसॅपेअर पण होत असतं. इफ द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ऑफ द सराउंडिंग एअर इज अ लेस, आयदर द साईज ऑफ द व्हाईट ट्रेल मे स्मॉल अँड इट मे नॉट इव्हन गेट फॉर्म. जर ती कमी असेल, आपण म्हटलं रिलेटिव्ह ह्युमिडिटी सराउंडिंगच्या हवेपेक्षा ती कमी असेल, तर ते साईज ज्या आहे व्हाईट ट्रेलची ती अत्यंत सूक्ष्म तरीकेने असणे, त्याला एवढा हे आकार नसणार. तर हा मुद्दा आपल्याला इथे बाष्पाचा दिसतो. तर याच्यामध्ये महत्त्वाचं आहे ड्यू पॉईंटची व्याख्या आणि काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. फक्त आपण आता पर्सेंटेज, रिलेटिव्ह, ॲब्सोल्युटली ह्युमिडिटी आणि रिलेटिव्ह ह्युमिडिटी यांचे पण आपण फरक समजून घ्या. युनिट ऑफ द हीट पुस्तकात दिलेलं आहे. युनिट त्याचं SI युनिट आहे जूल, CGSमध्ये म्हणजे सेंटीमीटर, ग्रॅम आणि सेकंद याच्यामध्ये कॅलरीमध्ये मोजत असतात. हीट ही 2 पद्धतीने मोजली जाते, जूलमध्ये पण आणि कॅलरीमध्ये पण. 1 किलो कॅलरी म्हणजे 1000 कॅलरी. हे लक्षात घ्या. 14.5 ते 15.5 अंश सेल्सिअस जे आपण म्हणतो. द अमाऊंट ऑफ द हीट नेसेसरी टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 ग्रॅम ऑफ द वॉटर बाय 1 डिग्री सेल्सिअस. 1 ग्रॅम पाण्याचं 1 डिग्री सेल्सिअस वाढ होण्यासाठी फ्रॉम द 1 ग्रॅम पाण्याचं 1 अंश सेल्सिअस वाढ होण्यासाठी, म्हणजे साधारणपणे आपण 14.5 म्हणजे पाण्याचं तापमान आपण इथून जनरली कन्सिडर करतो आपण 14.5 डिग्री सेल्सिअस ते 15.5 डिग्री सेल्सिअस. याला 1 किलो कॅलरी हीट असं म्हणतात. इथून इथपर्यंत येण्यासाठी हे प्रमाण मानलेलं आहे. मग आधीचे का नाही किंवा नंतरचे का नाही, तर नंतरचं आपण पाहिलं की 4 अंश सेल्सिअसला पाण्याचं असंगत आचरण दाखवतं. मग 14 ते 14.5 ते 15.5 या दरम्यानचा जो स्पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यावरून हे पाण्याचं हीटचं युनिट काढलेलं आहे. त्याला 1 किलो हीट, आपण किलो कॅलरी हीट ती प्राप्त झाली असं म्हणतात. 1 ग्रॅम पाण्याला तापवून त्याला जेवढी हीट दिली जात असते ती हीटचं मोजमाप करण्यासाठी तिला आपण तसं करतो. आपण ते पाण्यामध्ये कॅलरी मापी आपण ठेवून आपण हा प्रयोग आपण 9वीत केला असेल, 8वीत केला असेल. तर कॅलरी मापीमधून तो पाणी तापवायचं, तर तापवलेलं पाणीचं हीट, तो गोळा जो आहे तो किती हीट ॲब्सॉर्ब करतो नाही करतं हे आपल्याला इथे करता येऊ शकतं. तर कॅलरी, इट इज क्लिअर दॅट द 1 किलो कॅलरी इज 1000 कॅलरी.
1 kilogram of water by 1 degree Celsius at different temperature range 14 to 15.5 degree Celsius. The amount of heat required will be slightly different. It is therefore essential to define the specific temperature range. Defining the unit of the heat. Calorie and joules are related to the following relation. हे जेम्स प्रेस्कॉट जूल यांचं सुद्धा आपल्याला इथे माहिती आहे, त्याची माहिती वाचा. त्यांच्या स्मरणार्थ आपण जूलचं नाव घेतो. तर अशा रीतीने हा मुद्द्याचा अभ्यास करा. धन्यवाद.